वित्त राज्य मंत्री भागवत कराड़ की अध्यक्षता में विदर्भ के 11 जिलों के अग्रणी बैंकों के जिला प्रबंधकों की उपस्थिति में आज नागपुर में वित्तीय समावेशक समीक्षा बैठक संपन्न हुई, जहां केंद्रीय अर्थ राज्य मंत्री डॉक्टर भागवत कराड़ ने कहा कि प्रधानमंत्री जनधन योजना में खाता धारकों की संख्या बढ़ाना जरूरी है। अर्थव्यवस्थे शहर गरीबातला गरीब मानूस असो कि ग्रामीण भागातला असो त्यापर्यंत बँका आणि वेगवेगळ्या केंद्रातील योजना कशा पोहोचतील त्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा रिजनल मीटिंग्स घेतो। विदर्भामध्ये साधारण 3 महिन्यापूर्वी नागपूरलाच बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये देशाचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय गडकरी साहेब होते आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस होते आणि 3 महिन्यानंतर ज्यावेळेस मी रिव्ह्यू घ्यायला इथं आलो तर त्यावेळेस प्रत्येक योजनेमध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट झालेली आहे, साधारण अपेक्षापेक्षाही चांगलं काम झालं आहे। पण गडचिरोली आणि वाशिम ह्या 2 जिल्ह्यामध्ये ज्या तऱ्हेनं काम झालं पाहिजे होतं तिथं झालेलं नाही। गडचिरोली आणि वाशिम हे 2 ॲस्पिरेशन डिस्ट्रिक्ट आहेत, इथली आर्थिक परिस्थिती आणि सुधारली पाहिजे म्हणून आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत। दोन्हीही गडचिरोलीचे LDM असतील, लीड डिस्ट्रिक्ट मॅनेजर, आणि वाशिम या दोघांनी सूचना दिलेल्या आहेत, तिथल्या बँकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत। ग्रामीण भागामध्ये फायनान्शियल लिटरसी वाढावी म्हणून नाबार्डच्या माध्यमातून मी त्यांना लागेल तसे व्हॅन्स देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जर लिटरसीसाठी कॅम्प घेतले तर नाबार्डच्या माध्यमातून साधारण 6,500 रुपये मिळतात तशा सूचना पण दिलेल्या आहेत।